बेल्जियम सफरमध्ये आपला स्वागत। शरद ऋतूला बेल्जियममध्ये सुरुवात झालेली आहे। या ठिकाणीचा प्रत्येक व्यक्ती या ऋतूची आतुरतेने वाट पाहत असतो। निसर्गानं ऊस बदलायला सुरुवात केली आहे। फक्त काही दिवसांचा रंगांची उधळण करणारा हा सोहळा असतो। ऊन पावसाचा खेळ संपल्यानंतर हिवाळा सुरू होण्याआधी अगदी काही दिवसांचा पाहुणा म्हणजे शरद ऋतू। तो येतो आणि सारं काही बदलून टाकतो। निसर्गानं नियोजित केलेला अतिशय दिमागदार सुरेख रंगांमध्ये रंगणारा हा शरद ऋतू। विनामूल्य अगदी मोफत असणारा नैसर्गिक सोहळा। हा सोहळा पाहण्यासाठी निसर्गप्रेमी जंगलाची वाट धरतात। शरद ऋतूच्या सुरुवातीला हिरवीगार असलेली झाडं विविध रंग परिधान करायला सुरुवात करतात। बदलत्या रंगाबरोबरच झाडांच्या पानगळतीला सुरुवात होते। पानांचा पडलेला सडा डोळ्यांना दिपवणारा असतो। तर पक्ष्यांचा किलबिलाट सुरांची साथ घालत असतो। वातावरणातील हलकासा गारवा, अधूनमधून पडणारा रिमझिम पाऊस, चिंब पावसाने झालेल्या निसरत्या वाटा, मात्र वाट काढत निसर्गप्रेमी बदलत्या वातावरणाचा सोहळा पाहण्यासाठी पुढे सरकत असतात। झाडांनी तयार केलेला रंगांचा गालिचा पाहण्यासाठी भटकंती करत असतात। कोणी पायी, कोणी सायकलवर, तर कोणी घोड्यावर स्वार होऊन बहरलेल्या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटत असतो।
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.